ध्यान साधना या कार्यक्रमात आपण बसलो आहोत. ध्यानाची जी प्राथमिक अवस्था आहे, म्हणजे बालवाडीतलं मूल एकदम सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर, आता योगाचार्य सौरभने आपल्याला श्वासाचे प्रकार सांगितले. योगाचार्य सौरभने आपल्याला श्वास कसा घ्यायचा त्याबद्दल आपल्याला माहिती दिली. तर आता मी सांगतो, त्याकडे ऐकून बघून घ्या. श्वास घेण्याचे दोन प्रकार आहे. एक आपण छातीमध्ये श्वास घेतो, दुसरा आपण पोटामध्ये श्वास घेतो. तर ध्यान साधनेमध्ये जो पहिला श्वास घ्यायचा आहे तो पोटामध्ये घ्यायचा आहे. पोटात श्वास घेतल्यानंतर पोट फुगतं, त्याला आध्यात्मिक भाषेत कुंभक असं म्हणतात. त्यामुळे काही साधू संतांचं भलं मोठं पोट दिसतं. आणि जो श्वास आपण एकदम सोडतो पूर्ण झिरोपर्यंत, त्याला रेचक असं म्हणतात. तर या कुंभक आणि रेचक प्रक्रियेमध्ये या असमतातनं भरपूर प्रमाणात ऑक्सिजन आणि मेडिटेशनसाठी पोषक असणाऱ्या ज्या दैवी शक्ती आहेत त्या आपल्या शरीरामध्ये येतात. आणि त्याने आपलं मन जे आहे ते जास्तीत जास्त एकत्रित, एकाग्र, कॉन्सन्ट्रेट होण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न होतो. ही सोपी साधनं आहे. तर आता त्याच्यासाठी आपल्याला काही श्वास सकोस घ्यायचे, श्वास सखोल घ्यायचे आणि काही श्वास सोडायचे आहे. श्वास घेत असताना पोटामध्ये घ्यायचे, परंतु सोडत असताना हृदयाला जास्त न ताणता जितकं शक्य होईल तितकं अतिशय मंजूळ ध्वनी ओम काढायचा. ओम अशा परिस्थितीमध्ये तो ध्वनी करायचा. मी आता त्याचं पहिलं प्रात्यक्षिक तुम्हाला मी करून दाखवतो. हे बघा, मी आता श्वास घेतो आतमध्ये. मुद्रा ही अशी पाहिजे, शक्यतो ध्यानाची मुद्रा ही अशी. बसताना ज्यांना शक्य आहे त्यांनी पद्मासनात बसा. ज्यांना सहज आहे, पायामुळे वयामुळे अडचणीत आहे, अगदी झोपून सुद्धा त्या पद्धतीचं तुम्ही मेडिटेशन केलं तरी कुठल्याही प्रकारची त्याच्या दैव साधनेमध्ये अडचण नाही आहे. तर आता मी बघा, आतमध्ये श्वास घेतो पोटामध्ये. ओ याप्रमाणे तुम्ही आतमध्ये श्वास घ्या आणि माझ्याबरोबर ओम तुम्ही पण म्हणा. घ्या श्वास. परत श्वास घ्या. श्वास घ्या. परत श्वास घ्या. आता डोळे बंद अवस्थेत ठेवून श्वास घ्यायचा आणि सोडायचा अतिशय सहजरित्या झाला पाहिजे. पोटात घ्यायचा, सोडायचा, पोटामध्ये घ्यायचा, परत सोडायचा, असे काही श्वास आपण घेऊया.
आता श्वासावरलं नियंत्रण सोडून द्या, आपोआप जसा श्वास होईल तसा हो द्या। शरीर हलकं हलकं सोडा। सहज शरीर हलका हलका सोडून द्या, श्वासावरचं नियंत्रण सोडून द्या, आपोआप जसा श्वास होईल तसा श्वास हो द्या। ओम शांत। डोळे उघडा। आता या पद्धतीनं प्रथम एक ध्यान करायचं। हे ध्यानातली बालवाडीतली प्रथमची अवस्था झाली आणि हे आपण ध्यान करत आहोत तर कुठल्या देवासाठी करत आहोत, कशासाठी करत आहोत हे आपण समजून घेतलं पाहिजे। ज्याला जो आवडेल तो देव, ज्याला जो देव जो सद्गुरु जे रूप आवडेल ते रूप आपण हृदय मंदिरात पाहिलं पाहिजे। हृदय मंदिरात म्हणजे विज्ञानाचं विज्ञानाचं हृदय नव्हे तर जिथे छातीची पोकळी आहे त्या ठिकाणचं हृदयाच्या ठिकाणी पाहिलं पाहिजे। जसं मारुतीने रामाला बघितलं, ही जी संत मंडळी जी बसती या प्रकारचं ध्यान करते, बाकी काहीच करत नाही, त्यांना काहीच बोलण्याची आवश्यकता राहत नाही, तर या ध्यानातनं त्यांना या जगतातली सगळी ऊर्जा आणि दैवी शक्ती त्यामधनं प्राप्त होते। तर असं करत असताना आपण आता ध्यानाचा पुढचा छोटासा टप्पा घेऊ। आपला जो लाडका देव आहे, आपले जे दैवत आहे, ते आपल्या हृदयामध्ये बसलेलं आहे, विराजमान आहे, ते सुद्धा ध्यानच करत आहे आणि आपण पण ध्यान करत आहोत। आणि ते ध्यान करत असताना त्या गुरुचं नाम, त्या देवाचं नाव, जे देवाचं नाव असेल ते मनातल्या मनात जीभ न हलवता अजपाजप या पद्धतीने आपण 2 मिनिटं करायचं आहे। आपल्या हृदयात परमेश्वर आहे, त्या परमेश्वराचं आपण ध्यान करतोय। आता डोळे उघडा। या पद्धतीचं नाम घेत त्या परमेश्वराचं रूप हृदयात पाहत पाहत एक अवस्था अशी येईल की आपल्याला त्या स्वरूपाचा आणि आपल्या स्वरूपाचा पूर्णपणे विसर पडेल। त्या विसर पडण्यात कदाचित आपल्याला असं वाटेल की आपल्याला खूप सखोल झोप लागली आहे, शरीराला असं करताना असं होऊ शकतं, एकदम झटके बसू शकता, तर तो सेकंदाचा काही हिस्सा त्या आपण डिवाईन पॉवरला टच होतो,
ते मेडिटेशन, ती मेडिटेशनची ताकद, तो एक सेकंदसुद्धा ती ताकद जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आणि साधकाने थोड्या थोड्या वेळेतून ही सुरुवात करायची. जसं आई मुलाला आधी चमचा दोन चमचे जेवायला देते, नंतर थोडंसं वाटीभर भात देते, नंतर तो दोन पोळ्या खातो, त्या परिस्थितीत हळूहळू सुधारणा करायची. आणि ध्यानाच्या जोडीला श्वसन, नाम, ध्यान हे करायचं. नंतर हळूहळू आपोआप अशी अवस्था येते की आपल्याला काहीच करायची गरज पडली नाही, बसलं की ध्यान लागतं, आपोआप श्वास सुरू होतात, आपोआप कुंभक होतं, आपोआप रेचक होतं, आपोआप हृदयात मूर्ती पाहिली जाते, आपोआप त्याचाही विसर पडतो, नामस्मरण होतं, होता होता त्याचाही विसर पडतो. या नाव ज्ञान, या पद्धतीने आपण ध्यान करायचं. ध्यान करत असताना जी साधनं आहे, तर त्या साधनेचा उद्देश काय, ध्यान करायसाठी आपण नेमकं काय करायचं, यासाठी मी आता एक छोटंसं भजन म्हणतो, त्यात आपण आता ध्यान करा, ध्यान करा, शब्दाचा अर्थ ऐकून घ्या. ध्यान करा, ध्यान करा, हृदयामध्ये ध्यान करा, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो, असा देव ध्यानाने प्राप्त होतो. ध्यान करा, ध्यान करा, हृदयामध्ये ध्यान करा, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो, असा देव ध्यानाने प्राप्त होतो. ध्यान करायसाठी काय करायचं, एका जागी बसा स्थिर, हृदयास माना मंदिर, एका जागी बसा स्थिर, हृदयास माना मंदिर, मंदिरी पहा गुरुमूर्तीला, मंदिरी पहा गुरुमूर्तीला, मनात जपा गुरुमंत्राला, मनात जपा गुरुमंत्राला, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, हृदयामध्ये ध्यान करा, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो, असा देव ध्यानाने प्राप्त होतो. ध्यान करा, ध्यान करा. आता या देवाला तुमच्याकडनं काय पाहिजे ध्यान करताना, भावभक्तीच्या सुमनानी, फक्त भावभक्तीची फुलं पाहिजे, बाकी काही नको, उद्भक्ती सुद्धा नको, भावभक्तीच्या सुमनानी पूजा देवाला मानी, हो भाव भक्तीच्या सुमनानी पूजा देवाला मानी. आता ही पूजा कशी आहे, मानस पूजा ही खास, मानस पूजा ही खास, आवडते बहुदेवास, आवडते गुरुदेवास, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, हृदयामध्ये ध्यान करा, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो, प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो, असा देव ध्यानाने प्राप्त होतो. आता देवाच्या प्राप्तीसाठी लोक काय करतात, देवाच्या प्राप्तीसाठी तीर्थयात्रा भक्त करीते, हो देवाच्या प्राप्तीसाठी तीर्थयात्रा भक्त करीते, परिदेव अंतरी भूकेला, परिदेव अंतरी भूकेला, नाम ध्यानाने साधियला, नाम ध्यानाने साधियला, नाम जपाने साधियला, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरु.
हृदयामध्ये ध्यान करा प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो प्रत्येकाच्या हृदयात देव नांदतो असा देव ध्यानाने प्राप्त होतो असा देव ध्यानाने प्राप्त होतो असा देव ध्यानाने प्राप्त होतो पुन्हा ध्यानाच्या अवस्थेत बसा 2 मिनिट परत